मला इंग्लिश कळते, मला इंग्लिश वाचता येते, मला इंग्लिश लिहिता पण येते, पण मला इंग्लिश बोलता येत नाही. सो माय डिअर फ्रेंड्स अँड स्टुडंट्स, वेलकम टू मिस अनुपमा's चॅनल. अँड आज मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये काही बेसिक ऑफ इंग्लिश शिकणार आहोत. अँड आजचा व्हिडिओ फ्रेंड्स हा खूप इंटरेस्टिंग होणार आहे सर्वांसाठी, ज्यांना असं वाटतं की मला इंग्लिश बोलता येत नाही, ओके, फ्लुएन्सी नाही माझ्या इंग्लिशमध्ये, ओके. त्याचे भरपूर कारण असणार. एक तर तुम्ही हेजिटेट होत असणार, किंवा मग तुम्ही थोडेसे शाय फील करत असणार इतरांसोबत इंग्लिश बोलण्यासाठी. तर इंग्लिश फारशी काय अवघड नाही आहे, थोडेसे एफर्ट्स टाकणं फार गरजेचं आहे. अँड सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला कन्सिस्टन्सी इन प्रॅक्टिस फार गरजेची आहे, तरच तुम्हाला इंग्लिश स्पोकन किंवा मग इंग्लिश फ्लुएन्सी ही येऊ शकते. तर आतापासून मी व्हिडिओज तुमच्यासाठी बनवणार, ओके, आणि तुम्ही माझ्यासोबत इंग्लिश शिकणार, ओके. सो फ्रेंड्स, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी सर्वांना एक 100% गॅरंटी देते की हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत जर बघितला तर तुम्ही नॅचरली, ओके, इंग्लिश म्हणजे जी तुमची भीती आहे, ओके, तुमच्या मनात, तुमच्या डोक्यामध्ये की मला इंग्लिश बोलता येत नाही, तर ती नक्कीच दूर होणार आणि तुम्ही इंग्लिश बोलायला सुरुवात करणार जर तुम्ही माझा हा व्हिडिओ एंडपर्यंत जर बघितला तर. सो फ्रेंड्स, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण काय शिकणार आहोत, ओके. सो हा व्हिडिओ बेसिक्स ऑफ इंग्लिशचा आहे. ऑलरेडी मी 0 to 0ची सिरीज माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे, भरपूर मी व्हिडिओज त्याचे केलेले आहे, आणि हा पण एक त्याच्यातलाच व्हिडिओ आहे. आणि हा मी मराठीतून करते माझ्या मराठी फ्रेंड्ससाठी. भरपूर माझे स्टुडंट्स म्हणतात की आम्हाला इंग्लिश बोलायला शिकायचं आहे मॅडम. सो हा व्हिडिओ सर्वांसाठी. ओके फ्रेंड्स, मग आपण सर्वात पहिले आय ॲम, ओके, आय ॲम याच्याबद्दल शिकणार आहोत. आणि याचे काही मी सेंटेन्सेस, सिम्पल सेंटेन्सेस इथं दिलेले आहे फ्रेंड्स. आपण याच्याद्वारे आय ॲम म्हणजे काय हे शिकणार आहोत. आय ॲम, आता आय ॲम म्हणजे मी आहे, ओके, मी आहे. सो मी आहे, आय ॲम हे एकवचनी आहे, ओके, एकवचन. आपण एकवचन, ओके, वन सिंगल पर्सन, आपण त्याला इंग्लिशमध्ये सिंग्युलर म्हणतो, ओके. काय म्हणतो? सिंग्युलर, ओके. आय ॲम म्हणजे मी आहे. वी आर प्लुरल आहे फ्रेंड्स, ओके. काय आहे? प्लुरल. याला आपण अनेक वचन म्हणतो. काय म्हणतो? अनेक वचन, ओके. याला आपण प्लुरल म्हणतो. काय म्हणतो? प्लुरल. यू हा इंग्लिशमध्ये ॲज अ सिंग्युलर अँड ॲज अ प्लुरल सुद्धा यूज करतात. तू आहेस, तू आहेस हा एकवचनी, ओके, एकवचन, वन पर्सन, एकटा. त्याला आपण तुम्ही आहात, तुम्ही आहात असे अनेक, तुम्ही आहात, इथं भरपूर जण बसलेले आहात, मग तुम्ही आहात ते अनेक वचन, ओके. यू आर, यू आर इज युज्ड ॲज सिंग्युलर ॲज वेल ॲज प्लुरल ऑल्सो, ओके. आय सोबत फ्रेंड्स नेहमी ॲमच लावतात, ओके. तिथं दुसरा कुठलाही वर्ड यूज नाही होत. ॲम सोबत आय अँड आय सोबत ॲम. ॲम अ टीचर. नाव इथं ए, ओके, ए. सो आय ॲम, ओके, हा कॉन्सेप्ट क्लिअर करा, ओके. आय ॲम हे लक्षात ठेवा. नंतर टीचर, ओके, टीचर, माझं प्रोफेशन टीचर, ओके, आय एम अ टीचर, आय ॲम अ टीचर. मग इथं ए हा आर्टिकल आहे. सो मित्रांनो, इंग्लिशमध्ये 3 आर्टिकल्स आहे, ए अँड द. आय ॲम अ टीचर. तसंच आपण प्लुरलमध्ये वी आर टीचर्स, ओके, वी आर टीचर्स. नाव हिअर सिंग्युलर म्हटल्यावर आपण टीचर म्हणतो, आणि प्लुरल अनेक वचन आपल्याला म्हणायचं असेल तर आपल्याला एस ॲड करावं लागेल. वी आर टीचर्स. तसंच आता यू आर अ टीचर, यू आर अ टीचर, तू टीचर आहे, ओके.
मग टीचर म्हणजे शिक्षक. ओके, सो यू आर अ टीचर हा सिंग्युलर झाला. आणि प्लुरलमध्ये आपल्याला सांगायचं असलं तर यू आर टीचर्स. ओके, इथं टीचर आहे आणि इथं टीचर्स आहे आणि इथं यू आर टीचर्स. सिंग्युलर जेव्हा आपल्याला बोलायचं असतं तेव्हा आपण अचा वापर करतो. यू आर अ टीचर अँड यू आर टीचर्स. ओके, टीचर, वन टीचर, teachers, many teachers. Okay, you are a teacher. This is a plural form. So next sentence, dear students, just pay attention. I am a student. Okay, I am a student. Okay, I am. ओके, हे कन्फर्म आहे. ये आय एमच असतं, इथं कुठलाही वर्ड येत नाही. सो कीप दिस इन युअर माइंड डिअर फ्रेंड्स. आय एम अ स्टुडंट. तसंच प्लुरल फॉर्ममध्ये वी आर स्टुडंट्स. ओके, सिंग्युलर स्टुडंट, प्लुरल स्टुडंट्स. ओके, प्लुरल फॉर्ममध्ये स्टुडंट्स येणार, एस ॲड करावं लागतं. सो वी आर स्टुडंट्स. हिअर अ स्टुडंट. ओके, यू आर अ स्टुडंट, यू आर स्टुडंट्स. ओके, स्टुडंट हे सिंग्युलर, स्टुडंट जर ॲड केलं, एस ॲड केलं आपण, तर तो सिंग्युलरचं प्लुरल फॉर्म होतो. यू आर स्टुडंट्स, यू आर students. Okay, okay, I am an engineer. Okay, now इथं a student आलं, a teacher आलं, मग इथं an engineer का? Okay, so my dear friends and students, इंग्लिश लेटर्स मध्ये 5 बबल्स असतात. ओके, जेव्हा ए ई आय ओ यू बिगिनिंग ऑफ द लेटर येणार तेव्हा आपल्याला चा वापर करावा लागतो. ओके, आय एम ॲन इंजिनियर. ओके, इथं अ इंजिनियर नाही येत, किंवा मग इथं आय अ टीचर पण येत नाही. इथं आय ॲम अ टीचर येतं किंवा आय ॲम टीचर पण येत नाही. तिथं आपल्याला आर्टिकल एच लिहावं लागतं. इथं आय ॲम ॲन इंजिनियर, आय ॲम ॲन इंजिनियर. ओके, हे लक्षात घ्या. वी आर इंजिनियर्स. ओके, वी आर प्लुरल फॉर्म, मग इंजिनियरचं प्लुरल फॉर्म इंजिनियर्स होतं, एस ॲड केला जातो तिथं. आता सिंग्युलरमध्ये ओके, यू आर ॲन इंजिनियर. ओके, यू आर ॲन इंजिनियर. सिंग्युलरमध्ये यू आर इंजिनियर्स. ओके, एकापेक्षा जास्त इंजिनियर्स असले तर आपण त्यांना म्हणतो यू आर इंजिनियर्स, यू आर इंजिनियर्स. सो इन द सेम वे द फोर्थ सेंटेन्स, आय एम अ डॉक्टर, आय एम अ डॉक्टर. ओके, इथं जर आय अ डॉक्टर रॉंग होतं. आय एम डॉक्टर, एचं आर्टिकल, ए ॲज अन आर्टिकल तुम्ही ॲड केल्यानंतर सेंटेन्स कम्प्लीट होतो फ्रेंड्स. आय एम अ डॉक्टर, सिंग्युलर, आय एम अ डॉक्टर, मी डॉक्टर आहे. वी आर डॉक्टर्स. ओके, आपण डॉक्टर आहोत. ओके, वी आर डॉक्टर्स, सिंग्युलर डॉक्टर, प्लुरल डॉक्टर्स. तसंच you are a doctor, you are doctors. Okay, doctors. Okay, you are doctors. Now next, I am a housewife. Now here friends लक्षात घ्या. Okay, housewife, HOUSEWIFE. Okay, housewife. Okay, गृहिणी. I am a housewife, मी एक गृहिणी आहे. ओके, या वाईफ सिंग्युलर स्पेलिंग. आपण जेव्हा हाऊसवाईफला प्लुरलमध्ये चेंज करतो तेव्हा स्पेलिंग सुद्धा चेंज होती. ओके, नाव इथपर्यंत तुम्ही बघितलं की टीचरला एस ॲड केल्यानंतर टीचर्स होतं, स्टुडंटला एस ॲट द एंड ॲड केल्यानंतर स्टुडंट्स, इंजिनियरला एस ॲड केल्यानंतर इंजिनियर्स होतं, डॉक्टर्सला एस ॲड केल्यानंतर डॉक्टर्स होतो. पण हाऊसवाईफ, ओके, हाऊसवाईफ हा वर्ड जो आहे त्याला प्लुरल फॉर्म चेंज करायचा म्हटलं तर आपल्याला ॲट द एंड VES. ओके, इथं FE है, इथं WIVES, वाइफ्स, HOUSC, हाउस, WIVES, हाउसवाइफ्स. ओके, हिअर हाउसवाईफ अँड हिअर हाउसवाइफ्स. ओके, हा डिफरन्स असतो इंग्लिश लँग्वेजमध्ये. ओके, हे लक्षात घेणं फार गरजेचं आहे मित्रांनो. आय एम अ हाऊसवाईफ, वी आर हाऊसवाईफ्स. ओके, वी आर हाऊसवाईफ्स. इथं टोटल स्पेलिंग चेंज झाली फ्रेंड्स. यू आर अ हाऊसवाईफ, सिंगल हाऊसवाईफ असली, गृहिणी असली तर यू आर अ हाऊसवाईफ, WIFE, हाऊसवाईफ. आणि ते जर प्लुरल एकापेक्षा जास्त असलं तर यू आर हाऊसवाईफ्स, WIVES, हाऊसवाईफ्स. ओके,
अँड फ्रेंड्स, आपण ह्या सेंटेन्स, ओके, आता जेवढे सेंटेन्स मी तुम्हाला इथं बोर्डवर दाखवली किंवा मग आपण शिकलो, हे सगळे सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये आहे. ओके, सिम्पल प्रेझेंट टेन्स. ॲज यू ऑल नो, देर आर 3 टेन्सेस इन इंग्लिश लँग्वेज. ओके, सो सिम्पल प्रेझेंट टेन्सचे हे सर्व सेंटेन्स आहे. जर तुम्ही का हे सगळे सेंटेन्सेस व्यवस्थित प्रॅक्टिस केली आणि आय एम अ टीचरच्या जागी तुम्ही दुसरे वर्ड्स, ओके, यूज करून सेंटेन्सेस जर प्रॅक्टिस डेली केली तर तुम्हाला भरपूर सेंटेन्सेस असे येणार आणि तुम्ही प्रॅक्टिस करणार आणि खूप लवकर तुम्ही इंग्लिश फ्लुएंटली बोलू शकणार. सो डिअर फ्रेंड्स, प्लीज प्रॅक्टिस दिस. ओके, अँड इंग्लिश काही खूप अवघड नाही आहे, फक्त कन्सिस्टन्सी आणि तुम्हाला प्रॅक्टिस करणं फार गरजेचं आहे. सो आय होप फ्रेंड्स की ह्या सेंटेन्सनी, ह्या कॉन्सेप्टनी तुमचा आजचा जो क्रायटेरिया आहे इंग्लिश शिकण्याच्या मागचा, तो क्लिअर होऊ शकतो. अँड प्लीज टू लाईक, शेअर, subscribe and tap the bell icon so that you'll be getting the notification of my upcoming releases. And friends, be happy. See you in the next video. Bye for now.